फ्रेंड्स, मी प्रांजली तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते माझ्या YouTube चॅनल वरती, ज्याचं नाव आहे प्रांजलीज किचन। नेहमीप्रमाणेच मी आज तुमच्यासाठी एक खास रेसिपी घेऊन आलेली आहे। तर ती रेसिपी काय आहे, चला आपण व्हिडिओला सुरू करूया। हिवाळ्यामध्ये कडाक्याच्या थंडीमध्ये घरातील सगळ्यांनी आवर्जून खावी अशी आज मी एक आलिवाची खीर तुम्हाला दाखवणार आहे। तर त्यासाठी मी इथे 1 चमचा आलिव घेतलेला आहे आणि ते आपल्याला पाण्यामध्ये भिजत टाकायचं आहे। कमीत कमी 1 तास आपण हे आलिव पाण्यामध्ये भिजत टाकणार। आलिव हे बुद्धिवर्धक असल्यामुळे लहान मुलांसाठी किंवा वाढत्या वयाच्या मुलासाठी ते जास्त फायदेशीर असतं। आता हे आपण 1 तास असंच भिजत ठेवूयात आणि 1 तासानंतर पाहूयात की आपला आलिव हे छान भिजलेला आहे। तर ते भिजून एकदम दुप्पट होतं। आता आपल्याला याची खीर बनवायची आहे। तर खीर बनवण्यासाठी आपण एक पातेलं घेणार आहोत आणि त्या पातेल्यामध्ये आपल्याला दूध घ्यायचं आहे। तर मी इथं 2 वाटी दूध घेतलेलं आहे। 1 वाटीला थोडंसं कमी आळीव झालेलं आहे, त्यामुळे मी इथं 2 वाटी दूध घेतलेलं आहे। तर आता हे दूध आपण गॅसवरती गरम करायला ठेवूयात आणि ह्याला आपल्याला छान उकळी येऊ द्यायचं आहे। आता आपलं दूध छान उकळी आलेलं आहे। आता आपण गॅस कमी करूयात आणि त्यामध्ये 1 चमचा फिरवून घेऊयात आणि जे आपलं आळीव भिजलेलं आहे तर ते आपण यामध्ये आता टाकून घेणार आहोत। दूध उकळल्यानंतर आपल्याला आळीव यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा आपण यामध्ये चमचा फिरवून घेणार आहोत। आळीवामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न, कॅल्शियम, विटॅमिन्स आणि प्रोटीन्स असतात, त्यामुळे हे जास्त फायदेशीर असतं आपल्या शरीरासाठी। आळीव टाकल्यानंतर आपण त्यामध्ये साखर टाकून घेऊयात। मी इथं 3 चमचे साखर टाकत आहे आणि साखर टाकल्यानंतर थोडीशी विलायची पूड टाकायची आहे आणि तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतील तर ते त्यामध्ये आपण ॲड करूयात। मी इथं काही काजूचे काप, पिस्ता आहेत आणि बदामाचे काही काप हे मी यामध्ये टाकून घेते आणि ही खीर शिजण्यासाठी आपल्याला जास्त वेळ नाही लागणार, फक्त 5 ते 7 मिनिटांमध्ये आपली ही खीर तयार होईल। तोपर्यंत आपण कमी गॅसवरती ही खीर छान अशी शिजवून घेणार आहोत। जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे जायफळ सुद्धा किसून टाकू शकता। जर प्रेग्नन्सीच्या शेवटच्या महिन्यामध्ये तुम्ही ही खीर खाल्ली तर डिलिव्हरी तर तुमची नॉर्मल होतेच, शिवाय लवकर सुद्धा होते आणि डिलिव्हरी नंतर सुद्धा तुम्ही ही खीर खाल्ली तर बाळाला दूध जास्त येतं आणि बाळ जास्तच हेल्दी होतं। त्यामुळे बाळंतिणीसाठी हा एक उत्तम पर्याय आहे आलिवाची खीर। तर आपली आता 5 ते 7 मिनिट इथे झालेली आहेत आणि खीर आपली छान शिजलेली आहे। आता आपण गॅस बंद करूयात आणि हे गार व्हायची वाट बघूयात। ही खीर तुम्ही गरमही खाऊ शकता किंवा गार सुद्धा खाऊ शकता। आळीव खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील रक्ताचं प्रमाण वाढतं आणि आपले पोटाचे जे काही विकार असतात ते सगळे नाहीसे होतात। त्यामुळे बहुगुणी हे आलिवाची खीर सगळ्यांनी खाल्लीच पाहिजे आणि हिवाळ्यामध्ये कडाक्याच्या थंडीमध्ये तर ही खीर आठवड्यातनं 2 ते 3 वेळा नक्कीच खाल्ली पाहिजे। आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद। जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।